पुण्य असलं पाहिजे. आमच्या घरी कपड्याचं दुकान नाही. अरे बाळ्या त्या निमित्तानं तुझी आंघोळ तरी होईल. हा. रामभाऊ हो कसा काय आपला गहू हे काय गावी गोठ्या वाडा तर लागतो का सुभाषराव. पाटलाला स्वतःच्या पिकाचं लयच कौतुक. बळ्या गेल्या वर्षी माझा गहू अक्षरशः इतका साधला होता अख्ख्या पंजाब मध्ये माझाच गहू नेलता सुभाषराव. गेल्या वर्षी काय झालं हा गेल्या वर्षी त्या मशीनवाल्याने अक्षरशः गहू बघायला म्हणला अरे कशाला काढताय थोड्यासाठी गहू म्हणला ह्याच्यात काहीच होणार नाही. अरे काढ म्हणलं मी पैसे देतो ह्या माणूस तटीला भेटला हा आणि सगळ्या 5 पांडात त्यांनी फिरवलं ती मशीन ती खालीच टाकाना ती गहूच खाली टाकाना. तो म्हणला पहिलं पैसे दे बाबा हे काढलंय सगळं. तो 1500 रुपये काढायला गेलं गहू काढायला आणि त्यांनी पैसे पहिले ताब्यात घेतले. माणसा विश्वास बसाना त्याचा आणि खाली गेलो तर त्यातनं ते निघालाच गहूच निघाला. ए बाळ्या माणसाची अशी अवस्था. तुझं माझ्यावर कशाला टाकाल तर पाहिले गहू चालता रामभाऊ तुम्हाला. ए बाळ्या अरे जा सुभाषराव कशाला लक्ष देता तुम्ही? रानात सुद्धा न्यायच्या लायकीचं नाही. तुम्ही शेतात जेव्हा तुम्ही कपडे काढून घाम घालचाल तेव्हा शेती हा. परवडणार आणि तुम्ही